मला जर यायचं असेल तर वरिष्ठ पातळीवर मोदीजींपासून, तर नड्डाजी, मोदीजी, शाहसाहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील, यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते, आजही चांगले संबंध आहे. आणि तर यायचं असेल किंवा मला भाजपमध्ये जायचं असेल तर मला इतरांची काही आवश्यकता नाही. मला वाटतं मी सर्वांना विश्वासात घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल जर जायचं असेल तर. माझे माननीय पंतप्रधान मोदीजींशी संबंध आहेत, माझे अमितभाईशी संबंध आहे, माझे नड्डाजी संबंध आहेत, माझे सगळ्यांशी संबंध आहेत वरती. मला खाली विचारायची गरज नाही, म्हणजे शुभेच्छा आहेत. आणि मग त्यांचे जर एवढे संबंध होते तर एवढे वाईट दिवस त्यांना का आले, माझा हाही प्रश्न आहे त्यांना. भाऊ, जर ते भाजपात आले, त्यांना जर सगळे ओळखतात, त्यांचा एवढा सगळ्यांची परिचय आहे, मला यांना विचारायची गरज नाही म्हणतायत, तर मग मला प्रश्न त्यांना हाच आहे की बा तुम्हाला जर एवढे चांगले संबंध होते तर मग तुमच्यावर इतके अशी परिस्थिती आज का आली, एवढी ही जी तुमच्यावर परिस्थिती आली ती का आली. भाऊ, पण जनरली असं जर बघितलं की जे म्हणताय की वरिष्ठ पातळीवर स्थानिक कार्यकर्त्यांशी बोलून, म्हणजे जनरली नेते असतील तुमच्याशी किंवा देवेंद्रशी बोलून हा काही विषय तिळा असू शकतो का? समजा भाजपमध्ये इतर लोकसुद्धा येत आहेत तर आपल्याच पक्षाचे गेलेले लोक ते जर खडसेचं येत असतील तर. मला वाटतं पक्षश्रेष्ठी ज्यावेळेला विचारतील त्यावेळेला विचारा मी उत्तर देऊ, त्यावेळी त्याला सांगू काय असेल नसेल ते. आम्हाला विचार आता विचारलं तर आता ते म्हणता मी डायरेक्ट त्यांची वरती हॉटलाईन आहे तर मग आता मग मग आम्हाला कोणी विचारणार पण नाही कदाचित. त्यांचा प्रवेश झाला आहे का भाजपामध्ये एकनाथ खडसेंचा? ते त्यांनी सांगावं ना, ते मला काय माहिती आहे ते दिल्लीला कसे गेले. मग आता प्रवेश झाला असता ते एवढं मोठं नेतृत्व आहे राज्याचं तर ते कळालं असतं ना. खडसे म्हणजे काही छोटे कार्यकर्ते आहेत का की कोणीतरी गाड्यात रुमाल टाकला आणि झाले म्हणून? ते राज्यातलं मोठं नेतृत्व आहे. इंग्रजी वृत्तपत्राला की नड्डाजी राष्ट्रीय अध्यक्ष असतील मेसेज आला तर खडसे यायला इच्छुक आहे तर आपलं काय मत आहे? नाही माझं काय मत आहे, जे पक्षाचं मत असेल ते माझं मत असेल. मी काय पक्षाच्या विरोधातला माणूस नाही आहे. मी काय असं पक्ष नाही म्हटलं आणि मी हो म्हणेल की पक्षाने हो म्हटलं तर मी नाही म्हणेल असं नाही. पक्ष जर ठरवत असेल तर मला तिथे काही विरोध करण्याचा, आमच्याकडे काही पद्धती आहेत, आमच्याकडे आमचा पक्ष हा शिस्ती चालणारा पक्ष आहे. आमचा इतर पक्षांसारखा नाही, कोणी काही उठाव, कोणावरही बोलावं, कोणावर टीका करावी. इथे नाना पटोलेबद्दल त्यांचेच लोक काय काय बोलत आहेत, राष्ट्रवादीबद्दल, शरद पवार गटाबद्दल काय काय चाललेलं आहे, उभाठाचं काय काय चाललं, लगेच सोडून पळत आहेत लोक. आमच्याकडे तसं नाही आहे. आमच्याकडे आणि मी तर सुरुवातीपासूनचा जुना कार्यकर्ता आहे, त्यामुळे पक्षाने जर ठरवलं तर त्यात आम्हाला काही ऑपरेशन करण्याचं कारण नाही.